नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण कोकणातल्या पद्धतीने लाल भाजी आणि कोकणात मिळणारी गावठी भेंड्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। इथे मी भाजीसाठी 2 जुड्या ताजी मस्त लाल भाजी घेतली आहे। ही लाल भाजी नीट करून स्वच्छ धुवून त्यानंतर 10 मिनिटे निथळून घेतली। आता ही भाजी बारीक चिरून घेऊया। भाजी बरोबर 1 कांदा आणि 2 हिरव्या मिरच्याही मी चिरून घेतल्या। त्यानंतर एका कढईत फोडणीसाठी थोडी हिंग मोहरी घातली आणि त्यावर चिरलेला कांदा आणि मिरची घालून परतून घेतलं। परतलेल्या कांद्यावर चिरलेली लाल पाल्याची भाजी घालून ढवळून घेतली। 2 मिनिटे परतल्यानंतर लाल भाजी थोडी आळून कमी होते, त्यानंतर त्यात मीठ घालावे, कारण मीठ आधी घातले तर कधी मिठाचे प्रमाण जास्त होते। भांड्यावर झाकण ठेवून आता भाजीला एक वाफ काढून घेऊया। भाजी शिजल्यावर भाजीला खोबरं घालून घेऊ। ही लाल भाजी शक्यतो वाफेवर शिजवावी, कारण भाजीला मुळातच पाणी सुटते, त्यामुळे वरून पाण्याचा वापर करावा लागत नाही। आता ही आपली लाल पाल्याची भाजी तयार आहे। आता आपण कोकणात मिळणारी गावठी भेंड्याची भाजी बनवणार आहोत। हे भेंडे बाजारात नेहमी मिळणाऱ्या भेंड्यांपेक्षा थोडे वेगळे असतात, बरेच लांब आणि चवीला छान असतात। कोकणात हे माळवसापर्यंत मिळतात। याचा रंग पोपटी थोडासा पांढरा असा असतो। नेहमीप्रमाणे भेंड्याचे टोक मोडून भाजी कोवळी असल्याची खात्री करून घेतली। त्यानंतर भाजी स्वच्छ धुवून पुसून घेतली। आता भाजीचा देठाकडचा भाग आणि टोकाकडचा भाग कट करून टाकला आणि मधली भाजी चिरून घेतली। भाजीसाठी आपल्याला 1 बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हळद, हिंग मोहरी, 3-4 कोकम, खोबरं आणि ओली मिरची लागेल। एका कढईत चमचाभर तेल तापल्यानंतर त्यात मोहरी आणि हिंग घातला, त्यावर चिरलेला कांदा घालून परतून घेतला। त्यानंतर कांद्यावरती आपण चिरून घेतलेली भेंड्याची भाजी घातली आणि छान परतली। आता भाजीमध्ये पाव चमचा हळद, 3 ते 4 कोकम सोलं आणि 3 चिरलेल्या मिरच्या घातल्या आणि भाजी व्यवस्थित ढवळून घेतली। त्यानंतर भाजीमध्ये चमचाभर मीठ घालूया। आणि भाजीवरती झाकण ठेवून एक वाफ काढूया। 2दा वाफ काढल्यानंतर 10 मिनिटात भेंड्याची भाजी छान शिजते। आता आपण ओलं खोबरं घालून भाजी व्यवस्थित मिक्स करूया। भेंड्याची भाजी चिरण्याआधी धुतल्यानंतर पुसून घेतल्यामुळे व कोकम सोल घातल्यामुळे अजिबात चिकट होत नाही। आजचा हा कोकणातल्या पद्धतीचा भाज्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।